आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये पहिला जिल्हा आहे जो निधी खर्च करण्यात एक नंबर काय नाही, नक्कीच ह्या ही समाधानाची बाब आहे। ज्या बाबतीमध्ये मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर वारंवार उल्लेख करतोय की जिल्ह्यामध्ये जो काही निधी उपलब्ध होतो तो जनतेचा पैसा आहे, तो योग्य वेळी खर्च झाला पाहिजे। अखर्चित निधी असणं हे भूषणव नाही। राणेसाहेब नेहमी आक्षेप घेतात, निलेशजी नेहमी याच्याबद्दल विरोधी विचार मांडतात, म्हणून आमचा मुद्दा एवढाच आहे की आलेला निधी योग्य वेळी खर्च झाला पाहिजे। आता 31 मार्चच्या 3-4 दिवस अगोदरच संपलेला आहे। ती समाधानाची बाब असतील तरी पण मी काय पूर्ण समाधानी नाही। माझी अपेक्षा आहे की डिसेंबरपर्यंत हा निधी खर्च झाला पाहिजे। पण ह्यावेळी थोडं प्रशासनाला का सूट देईन, कारण की ह्यावेळी निवडणुका होत्या। डिसेंबर ते एप्रिलपर्यंत मार्चपर्यंत निवडणुकाच होत्या, म्हणजे नोव्हेंबर टू मार्चपर्यंत निवडणुका होता, आचारसंहिता होती, म्हणून आम्ही काय योग्य वेळी खर्च करू शकलो नाही। आता येणाऱ्या वर्षामध्ये निवडणुका नाही आहेत, म्हणून एप्रिलपासून त्याचं आम्ही नियोजन सुरू करणार आणि डिसेंबरमध्ये पर्यंत जे काय आम्हाला 307 कोटी मिळालेले आहेत ते पूर्ण खर्च करून आम्ही परत एकदा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाऊ, जे अर्थ खाते पण त्यांच्याकडेच आहे, आणि अजून 100 कोटीची मागणी हे खर्च झाल्यानंतर अजून वाढीव 100 कोटीची मागणी त्यांच्याकडे करू, जेणेकरून जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जी काही गती आम्हाला अपेक्षित आहे ती त्या निधीच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने गती आम्ही पूर्ण करू शकतो।